नमस्कार मित्रमैत्रिणींनो, तुमचे खूप खूप मनपूर्वक स्वागत झटपट रेसिपीमध्ये. उन्हाळा स्पेशलमध्ये आज आपण बनवतोय उपवासाची साबुदाण्याच्या सालपापड्या. अगदी पांढऱ्या शुभ्र आणि रंगीत अशा दोन्ही प्रकारच्या सालपापड्या आज आपण कशा बनवायच्या ते पाहतोय. लागणारे साहित्य पाहूया. 1 वाटी साबुदाणा, अर्धा चमचा मीठ. साबुदाणा आपण 2 वेळा स्वच्छ पाण्याने धुवून घेणार आहोत आणि अर्धी वाटी पाणी घालून हा आपण 3 ते 4 तास भिजत ठेवणार आहे. मी रात्रभरासाठी भिजवून घेतलेला आहे. कमीत कमी 3 ते 4 तास भिजवायचा आहे. साबुदाणा मोजलेला आहे, भिजलेला हा 2 वाट्या भरलेला आहे. 2 वाट्यांसाठी आपण 5 वाट्या पाणी घेतलेलं आहे. त्याच वाटीने पाणी आपण गॅसवरती उकळवून घेणार आहे. चवीनुसार मीठ घालायचं आहे. पाण्याला छान उकळी आली की त्याच्यानंतर आपण साबुदाणा घालणार आहोत. कोणत्याही वाळवण्याच्या पदार्थामध्ये मिठाचे प्रमाण बेताचेच घालावे, कारण वाळल्यानंतर मग त्या खारट होऊ शकतात. यासाठी सुरुवातीला मीठ कमीच घालायचं आहे. मीडियम फ्लेमवर साबुदाणा आपण ट्रान्सपरंट होईपर्यंत शिजवून घेणार आहे. साबुदाणा शिजण्यासाठी 15 मिनिटे लागलेली आहेत. मिश्रण आपलं तयार झालेलं आहे. गॅस बंद करूया. मिश्रण 5 मिनिटं थंड करून घेतल्यानंतर सालपापड्या तयार करायला घेऊया. सालपापड्या घालण्यासाठी पॉलिथिन अंथरलेलं आहे. पळीमध्ये थोडंसं मिश्रण घेऊन या पद्धतीनं सोडायचं आहे. ऑटोमॅटिक शाबू पसरला जातोय आणि छान अशा गोलाकार सालपापड्या होत आहेत. पाहू शकता तुम्ही. या पद्धतीने मी सर्व सालपापड्या तयार करून घेते. पापड्या मी रंगीत बनवलेल्या आहेत. रंग वापरणं ऑप्शनल आहे, तुमच्या आवडीनुसार. 3 ते 4 तासानंतर ह्या सालपापड्या आपण पलटणार आहोत, जेणेकरून त्या दोन्ही बाजूने छान वाळल्या जातील. घरामध्ये जर ऊन येत नसेल तर तुम्ही या पंख्याखाली देखील वाळवू शकता. छान 2 दिवस वाळवून घ्या. छान अशा वाळल्यानंतर बघूया आपण सालपापड्या कशा झालेल्या आहेत. त्या खूप सुरेख झालेल्या आहेत. छान अशा गोलाकार झालेल्या आहेत. ट्रान्सपरंट देखील झालेले आहेत. आता आपण तळून पाहूया. कढईमध्ये तेल गरम करून घेतलेलं आहे. छान अशा फुललेल्या आहेत. जवळपास दुप्पट फुललेली आहे सालपापडी आणि पांढरी शुभ्र देखील तितकीच झालेली आहे. खूप सुंदर झालेले आहेत. नक्की एकदा करून पहा. रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, जास्तीत जास्त वेळा शेअर करा. धन्यवाद.